शांती शांती नारायण नारायण या ब्रह्मांडाची निर्मिती भगवंताने केली, पण एकदाही त्याच्या हातून चूक झाली नाही. परंतु देव आणि दानव यांच्यातले वैर मात्र कायम राहिले. असो, भगवंताच्या मनात असेल तसेच घडेल. एकदा कश्यप ऋषी ध्यानसंध्या करत होते. ध्यानसंध्या करत असताना त्यांची पत्नी दिती हिला कामवासना झाली.
आणि तिने तिची इच्छा आपल्या पतिदेवाकडे प्रकट केली. परंतु भगवंताच्या नामस्मरणात कमी नसलेले कश्यप ऋषी यांनी आपल्या पत्नीची इच्छा फेटाळून लावली. कारण काम वाचण्यासाठी लागणारी वेळ ही शुभ नव्हती. यावेळी भगवान महादेवांचे भूतगण, प्रेत, भूत, पिशाच हे अवकाशातून संवार करत असतात. आणि अशा वेळी जर राणी दितीला गर्भधारणा झाली तर महाभयंकर असे पाप घडू शकेल. परंतु घडायचे तसेच घडले. असुर कुरुगुरु शुक्राचार्य हे मात्र त्याची वाटच पाहत होते. कारण राणी दितीच्या पोटी 2 महाभयंकर राक्षसांनी संवार केला होता. आणि घडायचे तेच घडले. राणी दितीच्या पोटी 2 महाभयंकर राक्षसांनी जन्म घेतला. 2 महाभयंकर राक्षसांनी जन्म घेतला. जन्म घेतला म्हणता ना की इकडं 2 राक्षस नाही कुणा
एकदा त्या विष्णूचा समाचार घेतोय असं झालंय. साक्षात भगवान विष्णूचे नाव घेतले तुम्ही. भगवान विष्णूने साधारण म्हटले का तुम्हाला? असे चिडू नका. अरे तुम्ही कोण राक्षस आहात याची कल्पनाही नाही म्हणा. नारायण नारायण. आमच्या समोर त्या विष्णूचे गुणगान गात आहात काय? पण मी जे खरे आहे तेच बोलतो. नारायण नारायण. असं जाऊ आता पूर्ण भूमीला नष्ट करून टाकू. दादा त्यास आम्ही गेल्यावर म्हणा. गेल्यावर तुम्ही ते म्हणा. वाक्य आहे. मी फक्त तुम्हाला इथे कल्पना दिली. बाकी सर्व नियतीचा खेळ. नारायण नारायण. नियतीचा हा खेळ कसा जन्म मृत्यूचा फासा नका घालवू माया या देहाची काया ओ या देहाला तुझ्या समर्थावर माझा पूर्ण विश्वास आहे. परंतु ही पृथ्वी मायावी आहे. त्या विष्णूला लपून बसण्याची सवय आहे. तो आतापर्यंत देवांच्या आणून आपल्या असुरकुलाचा छळ करत आहे आणि आपल्याला फक्त मूर्ख समजत आलाय. आपण मूर्ख काय? हा मूर्ख काय करू शकतो त्या विष्णूला माहित नाही. आत्ताच्या आत्ता जातो. फक्त तुमचा मला आशीर्वाद द्या. विष्णू मायावी आहे. ही मायावी नगरी आहे. या मायावी नगरी कुठे हरवून जाऊ नकोस रे. मला या सामर्थ्यापेक्षा मला माझ्या भावाची गरज आहे. दादा जे आपला भाऊ साक्षात हिरण्यकश्यप असेल त्याला कसली हले मरणाची भीती. जातो आणि त्या भूमीवरती त्या विष्णूचा आणि ती भूमाता काढीच जातो म्हणजे झालं. हॅलो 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 ऐक मित्रा ऐका इथं तू मिटिंग आलीस ना
की दादा जाईल लढाईची विजय वाजत आहे, थोडीशी लढाई करून जा. असं चालत जाऊ. अरे तो डबल एंट्री मारा आता नको एंट्री डबल एंट्री नको आता नाही आता मी या राजाचा कर्मयोगी राजा. माझ्या राज्यात पशु पक्षी मनुष्य सर्वच आनंदात आहे. आणि का नसावे? भगवान विष्णूंचा तर आम्हाला खरा आधार आहे. भगवान विष्णूंच्या आमच्यावरती कृपा आहे, म्हणून तर माझी संपूर्ण प्रजा सुखात आणि आनंदात आहे. ऋषी मुनी, नेहमीप्रमाणे तुम्ही आपले यज्ञ चालू ठेवा. तोपर्यंत मी राज्यात फेरफटका मारून येतो. पक्षी यांच्या आरच्या पूजा करत नाही. मुकाट्यानं मला शरणीय आणि तुम्ही थांबल्यानंतर मी माझं 3 वाजता प्रयोग आहे आपला. आताच्या आता हा यज्ञ बंद करा. होणाऱ्या परिणामाला तुम्हाला विनाशकाली विपरीत बुद्धी. अरे मूर्ख राक्षसा, कोण आहेस तू आणि या भूताला येण्याचे धाडस कसे केलेस? हे बंद करा आताच्या आता. यज्ञ बंद झालं. अरे मूर्ख राक्षसा, तू इतका मोठा नाहीस की आमचे हे भगवान विष्णूशी यज्ञ बंद करशील. आताच्या आता इथून चाल. राजा धावा, राजा धावा. अरे मी कोण काय? अरे मी तुझा आणि तुझ्या राज्याचा कर्तन का बनून आला आहे. तुझा राज्य माझ्या स्वाधीनतेने इथून निघून जा. माझ्या राज्यात अजूनपर्यंत कोणाची पाऊल ठेवण्याची हिंमत झाली नाही. तू आल्या पावले परत जा, नाहीतर नाही. अजूनही सांगतोय मी विचार कर. मला शरणे नाही तर युद्धाची तयारी कर. अरे काही हरकत नाही.
हे प्रभू, मला माफ करा. मी माझे राज्य नाही वाचू शकतो. माझ्या प्रजेला मी नाही वाचू शकतो. मला माफ करा प्रभू, माफ करा. तो माफ तो मिळाला. भाषण आहे. तुझा हे तुझा विष्णू तो तुला वाचू शकणार नाही. तुला बंद अरे तू तलवार धर, माय ठेव खांद्या बिंद्या, काहीतरी कर ना. हा, माय ठेव. काय होईल अरे ठेव. हा. अरे मूर्ख राक्षसा, माझा विष्णू चराचरात आहे. तू मला मारून स्वतःच्या कंदर का ओढून काढलायस? बोलू नको. तुला क्षमा नाही. तलवार जातो आणि त्या भूमीला काढीस करतो म्हणजे झालं. आणि बघता बघता हिरण्यक्ष राक्षसाने पृथ्वीवर हाहाकार वाजवला. भूमातेचे अपहरण करून संपूर्ण सृष्टीचे अस्तित्व धोक्यात आणले. सर्व देव ऋषी चिंतेत गेले आणि उपाय करून परमपिता ब्रह्मदेवाची संगती घालायला गेले. कारण याचा उपाय फक्त ब्रह्मदेवाकडेच होता. ब्रह्मदेवाच्या चरणी प्रणाम असो, आशीर्वाद असो देव. इतके भयभीत का आहात? हे परमपिता ब्रह्मदेवा, त्या अपराक्रमी हिरण्यक्ष राक्षसाने आम्हा देवांना ऋषीला सळोके करून सोडले आहे. कर्मयोगी राजाला पराभूत करून त्याची हत्या केली. इतकेच नाही तर ही सृष्टी धोक्यात येईल असे कृत्य त्या राक्षसाने केले आहे. ते म्हणजे त्याने भूमातेला आपल्या ताब्यात घेतले. काहीतरी करावं. ऋषीमुनी, देव हो, घाबरू नका. जिथे जिथे अधर्म होईल तिथे तिथे परमेश्वर नक्की अवतार घेतो. तुम्ही काळजी करू नका. हिरण्यक्ष राक्षसाचा गर्दन काळ जवळ आला आहे. त्याचा वध करण्यासाठी प्रभू विष्णूचा वराह अवतार धरीवर पूर्ण अवतरणार आहे. एवढं म्हणून ब्रह्मदेव आपली निघून जातात. भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण केला आहे.
मी नाही देऊ शकत. मूर्ख राक्षसा, मी तुझा गर्दनकार श्री विष्णूचा अंश ब्रह्मदेवाच्या नासिकेतून प्रकट झालो आहे. तुझ्या पापाची गोळाबेरीज झाली आहे. या भूमातेला कैद करून तू खूप मोठे पाप केले आहेस. मातेला सोड, नाहीतर तुझा विनाश अटळ आहे. कदाचित शक्य नाही. ही भूमाता आणि तुझं राज्य सर्व माझं झालंय, माझं. तुला फारच गर्व झाला आहे. कर युद्धाची तयारी. काय मग युद्धाची तयारी म्हणजे? तीन वाजता फायनल. ओम वराह देवाय.
आम्ही आधीच सांगणार मागची. कपड बुद्धीने माझ्या भावाचा वध केला. असुरगण, हा पराभव माझा नाही, हा संपूर्ण असुर कुलाचा पराभव आहे. हे जर असं चालत राहिलं तर संपूर्ण असुर कुल एक दिवस नष्ट होईल. बलवान आहे, परंतु तुला अजून बलवान व्हावं लागेल. त्यासाठी त्यासाठी मला काय करावं लागेल? हे हिरण्यकश्यप, तुला या पृथ्वीवर ब्रह्मदेवाला सर्वश्रेष्ठ मानले जाते. त्याला तू प्रसन्न करून घे आणि तुला पाहिजे तो वर मागून घे. कसं सोडू कया तू, कसं सोडू कया तू? मी तुझ्या भावना समजू शकतो. रेकॉर्ड होतंय. तुझ्या दुष्ट विष्णूने कपटाने माझ्या भावाचा वध केला आहे. विष्णूचा वध करण्यासाठी मला त्याच्या इतका शक्तिमान बनावं लागेल. त्या विष्णूचा वध करण्यासाठी मी आकाश पाताळ करीन. प्रवेश 5 महादेव ब्रह्मदेव तर तपश्चर्या. दादा काढू का व्हिडिओ? उठ कश्यप उठ. आपला प्रारंभ आपण हिरण्यगर्भ आपल्या गर्भात संपूर्ण सृष्टी सामावली आहे. कश्यप पुत्र हिरण्यकश्यपूचा स्वीकार करावा. वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. ऊन वारा पाऊस असतानाही तू इतके वर्ष माझी खडतर तपश्चर्या करत आहेस. हे पाहून माझे मन भारावले आहे. काय हवं आहे तुला? सर्व काही. हे पाहून माझे मन भारावले आहे. काय हवं आहे तुला? सर्व काही. हे परमपिता ब्रह्मदेवा, आपण निर्माण केलेले असुर
सजीव निर्जीव यांच्यापासून मृत्यूचा भय नसावा. माझा मृत्यू न दिवसा व्हावा न रात्री, न राजवाड्यात न राजवाड्या बाहेर, न कोणत्या अस्त्राने न कोणत्या शस्त्राने. या त्रिकंडातील सर्व शक्तिमान पुरुषांची माझी ओळख व्हावी. या त्रिकंडात मी सम्राट हो असा मला वर द्या. हे नकशको, असे वरदान आतापर्यंत कोणी मागितले नव्हते व कोणाला दिलेही नव्हते. परंतु हेही खरे आहे की अशी खडतर तपश्चर्या कोणी केली नव्हती आणि कोणी करणारही नाही. मी तुला अमर होण्याचं वरदान देतो. तथास्तु. संपूर्ण साम्राज्य माझं आहे. गातो आवडीने गोड तुझे नाम, गातो आवडीने गोड तुझे नाम. तुझा माझा नाम, तुझा यांच्यापासून मला मृत्यूचा भय नाही. माझ्या तपश्चर्याच्या काळात इंद्रदेवाने कयातूचा हात धरला, तिचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. आत्ताच्या आता समोर आणि त्या इंद्रदेवाचा समाचार घेतला. आवाज करा.
भावा हे भावा हे कर सांगतो अति गर्भवाला नव्हे जशी तुझी इच्छा अति लोभवादी यथार्थ स्वार्थाची तरी भोगणं सुखी स्वतः किती करशील वेड्या भरोसा या देहाचा किती करशील वेड्या भरोसा या देहाचा अजून तुला कळला नाही फटका न्यायाचा अजून तुला कळला नाही फटका न्यायाचा किती प्रवेश सावा इंद्रदेव बसले बाबा ये गाणं इंद्रदेव